नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय घुगळे. कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. उद्धव ठाकरे यांच्या पाठीत खंजीर खुपसून महाराष्ट्रातील 40 आमदार गुहावाटीला गेले. तो दिवस जागतिक गद्दार काळा दिन म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पाहणार आहे. मंगळवारी कुडाळ येथे 50 खोक्यांचा देखावा उभा करून राष्ट्रवादी काँग्रेस निषेध करणार असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष अमित सामंत यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. बेकायदा गोवा बनावटीची दारू वाहतूक केल्याप्रकरणी जिल्हा वाहतूक शाखेच्या पथकानं सोलापूर येथील दोघांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून दारूसह 11,02,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. गडी तामाणे येथील दशक्रिया विधी करत असताना अचानक मधमाशांनी हल्ला केलाय. या हल्ल्यात 6 ते 7 जण जखमी झाले. त्यांच्यावर तळेबाजार येथील खासगी रुग्णालयात उपचार करून त्यांना घरी सोडण्यात आलंय. येत्या 72 तासात मान्सून मुंबईत दाखल होणार असल्याची माहिती हवामान विभागाकडून देण्यात आली आहे. येत्या 72 तासात मुंबईसह कोकणातही मुसळधार पर्जन्यवृष्टी होऊ शकते अशी माहिती हवामान तज्ज्ञ डॉक्टर अनुपम कश्यप यांनी दिली आहे. मंत्रिमंडळ विस्ताराची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली असून 10 नव्या मंत्र्यांना मंत्रिमंडळात समाविष्ट केलं जाऊ शकतं असं गिरीश महाजन यांनी म्हटलंय. तसंच भाजप आणि शिवसेना या दोन्ही पक्षातील महिलांना संधी दिली जाऊ शकते. पत्रकार शशिकांत वारिशे खून प्रकरणातील संशयितानं जामिनासाठी अर्ज केला होता. या जामीन अर्जावर सोमवारी सुनावणी झाली. सरकारी पक्षातर्फे न्यायालयासमोर युक्तिवाद देखील करण्यात आला. मात्र याबाबत न्यायालयानं अद्यापही निर्णय दिला नसून मंगळवारी या अर्जावर सुनावणी होण्याची शक्यता आहे. घरकुलाच्या यादीत नाव येऊन देखील नवीन घरापासून वंचित ठेवल्याप्रकरणी तसंच घर दुरुस्तीचे 4 प्रस्ताव गहाळ केल्याप्रकरणी माणकुल येथील विजय शेगले यांनी आपल्या पत्नीसह जिल्हा परिषदेसमोरील प्रवेशद्वारावर उपोषण केलंय. हे आपलं 5वं उपोषण असल्याचंही त्यांनी म्हटलंय. मनीषा कायंदे यांनी ठाकरे गटाला रामराम केल्यानंतर विधान परिषदेतील ठाकरे गटाच्या आमदारांची संख्या कमी झाली आहे. सध्या ठाकरे गटाचे अंबादास दानवे हे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आहेत. राष्ट्रवादीनं विरोधी पक्षनेते पदावर दावा केल्यास अंबादास दानवे यांचं पद जाऊ शकतं अशा चर्चा रंगू लागल्यात. पेरणी केलेला तरवा लावणी योग्य झालाय, पण मान्सूननं दडी मारल्यानं शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी येतंय. पाऊस पडणार कधी आणि लावणी होणार कधी यांची चिंता शेतकऱ्यांना सतावते. शिवाय दुबार भात पेरणीचं संकट देखील आता उभं राहिलंय. आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभरातील अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल आताच सबस्क्राईब करा. फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.